नमस्कार, मी सुनीता. सुनीताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. सगळीकडेच आता अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे आणि पितृपक्ष सुरू झाला आहे. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे पदार्थ करून प्रत्येकजण आपापल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवत असतो. आमच्या भागामध्ये जे जे पदार्थ बनवले जातात त्यातलाच एक पदार्थ मी आज बनवणार आहे, तो म्हणजे दह्याची कढी. तर ती बनवण्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. कढी बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम दही घेतलं आहे. हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, थोडेसे धणे घेतले आहे. मीठ, मोहरी, जिरे आणि हे मेथी दाणे घेतलेले आहे. या ठिकाणी मी थोडंसं डाळीचं पीठ घेतलं आहे आणि हिंग. तर कढी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण हे जे दही आहे, दही त्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ घालून मिक्सरवर ते बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये थोडंसं हे दही घालून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा प्लेन होतात आणि आपण जे काही डाळीचं पीठ वापरणार आहोत ते पण त्यामध्ये छान मिक्स होऊन जातं. तर यासाठी आपण एक साधारण 2 चमचे डाळीचं पीठ घालून घेऊया. थोडक्यात आपण मिक्सरवर थोडंसं एकजीव करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मिक्सरमध्ये थोडंसं डाळीचं पीठ त्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. जास्त वेळ फिरवायचं नाही आहे. एक फक्त ते पीठ जे आहे ते मिक्स होईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं वगैरे त्यामध्ये पाणी घालून ते काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. यामध्ये तुम्ही तूपही, जे आपलं गावरान तूप असतं ते पण वापरू शकतात. या ठिकाणी आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये सर्वात प्रथम मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मेथी दाणे घालायचे आहे, थोडेसे अर्धा चम्मच. जिरे, मिरची, थोडेसे धणे, अगदी थोडेसे घालायचे. थोडासा हिंग घालायचा आहे. कढीपत्ता, यानंतर घालायची आहे हळद आणि हळद घातल्यानंतर त्यावर कोथिंबीर जी आहे ती अशी घालून घ्यायची आहे, जेणेकरून त्या कढीला रंग छान येतो. कोथिंबीरीचा हिरवा रंग जो आहे त्या कढीला छान येतो, त्यामुळे नंतर घालून घ्यायची आहे. आणि यामध्ये घालायचं आहे आपण जे दही आहे मिक्स करून ठेवलेलं ते घालून घ्यायचं आहे. आता या कढीला पाणी घालताना थोडंसं हळूहळू घालायचं आहे, कारण आपण त्यामध्ये डाळीचं पीठ वापरलेलं आहे आणि डाळीचं पीठ जे आहे जशी कढी गरम होत चालते तशी ती घट्ट होत चालते आणि त्यामुळे थोडंसं आधी कढी गरम होऊ द्यायची आहे. जर आपल्याला फार ती घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी अजून घालून घ्यायचं आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. कढईला जेव्हा आपण कढ आणत असतो तर म्हणजे माझी आई नेहमी म्हणायची की कढी ही नेहमी फुटीर फुटीर असावी, म्हणजे कशी की ती पूर्ण त्याची जी उकळी आलेली असते ती फुटू द्यायची नाही आहे. उकळी फुटण्याआधीच तो गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून द्यायची आहे. तशा प्रकारची जी कढी असते ती पिण्यासाठी खूप छान लागते.
म्हणून मी पूर्ण उकळी तिला येऊ देणार नाही आहे. उकळी येण्याच्या आतच गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून देणार आहे. जर का तुम्हाला कढी आंबट आवडत नसेल तर त्यामध्ये थोडेसे साखरेचे दाणे घालून घेतले तरीही चालतात. 1 ते 2 चमचे साखरेचे दाणे घालून घेतले तरीही चालतात. पण जर तुमचं दही खूप आंबट नसेल आणि त्याची कढी तुम्ही बनवली तर त्यामध्ये साखरेचे दाणे नाही घातले तरीही चालतात. तर याला छान आता उकळी फुटण्याच्या बेतात आहे. तर मी उकळी फुटण्याच्या आतच ही गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घेणार आहे. बघा या ठिकाणी अशा स्टेजला उकळी येण्याच्या आत आपण ही गॅसची फ्लेम बंद केली आहे. अशा प्रकारे आपली कढी तयार आहे. आता आपण ती सर्व करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला कढीची रेसिपी? आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन वेळोवेळी भेटत जातील. तर चला भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.